नमस्कार मित्रांनो, मी संजय राज गौरीनंदन या गणपती स्पेशलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला ज्या गोष्टी कधी कळल्या नसतील त्या गोष्टी तुम्हाला आज मी सांगणार आहे. कारण गणपती ज्या ज्या वेळेला आपल्या घरी येतो त्यावेळेला त्या गणपतीसाठी एन्जॉय करण्यासाठी जी काही गाणी लागतात त्या गाण्याची पार्श्वभूमी, त्या गाण्याचं संगीतकार, त्या गाण्याचं रायटर कोण असतं हे आपल्याला माहीत नसतं. आपल्याला फक्त माहिती असतं तो जो केवळ सिंगर आहे. पण मला आज सांगण्याची फार इच्छा आहे की ती जी गाणी नेहमी तुम्ही ऐकता आणि तुम्ही त्याची पावती पण लिहिलेली आहे त्या गाण्याची, पण त्याचा संगीतकार कोण आहे तुम्हाला माहिती नाही, अशीच काही गाणी माझी मी तुम्हाला आज सांगणार आहे. त्यापैकी एक गाणं आहे गणपती राया पडते मी पाया. सुरेख गाणं तुम्ही तर, मी प्रत्येक गणपतीला इतका आनंद होतो ज्या ज्या ठिकाणी जातो ऐकतो त्या गाण्याची पार्श्वभूमी तुम्हाला अशी सांगतो की या गाण्याला उषा मंगेशकरनी आवाज दिलेला आहे ओरिजिनल आणि विलास जैतापकर यांनी ती काव्यरचना केलेली आहे. त्याचं संगीतकाराचं भाग्य मला लाभलेलं आहे. तर अशी काही भरपूर माझी हिंदी मराठी गणपतीची गाणी आहेत. त्यापैकी आले आले हो आले आले गणपती बाप्पा आले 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 हो आले आले गणपती बाप्पा आले. सुरेश वाडकर, सुदेश भोसले, अंगात मस्ती तारुण्याची, अंगात मस्ती तारुण्याची, मनात भक्ती गणेशाची, अंगात मस्ती तारुण्याची, मनात भक्ती गणेशाची. सचिन पिळगावकरांनी पण एक माझं एक का बरेच त्यांनी गाणी गायले, पण गणपतीची गाणी पानामध्ये पान आळव्याची पानं हे गीत फार सुंदर गायलेलं आहे, तुम्ही जरूर ऐका. अशी फार सुंदर एक एक गाणी मी म्हणजे माझ्याकडनं बाप्पाने करून घेतलेली आहे. त्याप्रमाणे मंत्रही माझे तुम्ही जाणताच की ओम गंग गणपते नमो नमा याची जी रचना आहे माझ्याकडनं झालेली आहे. गणपतये नमो नमः, श्री सिद्धिविनायक नमो नमः, अष्टविनायक नमो नमः, गणपती बाप्पा मोरया. आणखीन बरीचशी अशी गाणी आहेत, त्यात दिग्गज सिंगर सुरेश वाडकर, अनुप जलोटा, अनुराधा पौडवाल, मोहम्मद अजीजनी पण गायलेली आहेत माझी गाणी, महेंद्र कपूरने तर गणपतीची गायलीच आहेत माझी गाणी, जयश्री शिवराम आहे, अनुपमा देशपांडे आहेत, अशा बऱ्याच दिग्गज सिंगरांनी गायलेलं आहे. माझा मला त्यांचा सपोर्टही लाभलेला आहे. गणपतीची गाणी मी आज तुमच्यासमोर घेऊन आलो आहे. तुम्ही बऱ्याच वर्षापासून त्या गोष्टी तुमच्या कानावर असतात, ते तुमच्यापर्यंत पोहोचायला हवं म्हणून ही कळकळ माझ्या मनात नेहमी होती. म्हणून गणपती बाप्पा मोरया.